पहिल्यांदा माझे सर्व ज्येष्ठ सहकारी की ज्यांच्या सान्निध्यात आम्ही मोठे झालो, ज्यांच्या अनेक उपक्रमातून, ज्यांच्या अनेक कृतीतून आम्ही शिकत गेलो आणि आम्ही ते तुमच्यावर प्रयोग करत गेलो, त्या सर्व माझ्या ज्येष्ठ सर्व शिक्षकांना, ज्येष्ठ सहकार्याला आम्ही नमस्कार करतो. तुम्ही सर्वजण 95-96चे विद्यार्थिनी इतक्या प्रेमानं एकत्र आलात. एकत्र येताना शिक्षकांना बरोबर घ्यावं असं तुम्हाला वाटलं, त्याबद्दल तुम्हाला पहिले धन्यवाद. कारण गेट टुगेदर होतात पण बऱ्याच वेळा गडबडीमध्ये विसरले जातात शिक्षक, पण तुम्ही आम्हाला आठवणीत ठेवलं याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आता तुम्हाला समोर बघितल्यानंतर आता मग काय गोष्टी फार अशा आठवायला लागतात की ही कशी होती, तिला मी काय म्हणत होतो, तो काय करत होता आणि मग मी त्याला काय म्हणलो होतो, नाही का माझी. फक्त मला एक खरोखर आनंदाची आणि फार समाधानाची भाव आहे की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना मी आणि माझे त्यावेळचे माझे ज्येष्ठ सहकारी मित्र, आम्हाला बरेच जण बरेच विद्यार्थी आम्हाला भाऊ म्हणायचे, मी आणि लोहार सर. तर आम्हाला दोघांची सवय होती की आम्ही आपलं कुणाला सरळ कधी हाक मारतो, काय ना काहीतरी वेगळंच हाक मारायचं. आणि त्यामुळं तुमच्यापैकी बरेच जण असे माझ्या डोळ्यासमोर असे आहेत. आता आठवते ते त्यावेळा ते बेंचवर बसलेले, ह्यानं काय केलं होतं खोडी, त्यानं काय खोडी केली होती, त्यानं कुठं हात उघडला होता, कुठं दगड फेकला होता, सगळ्या गोष्टी आठवतात. चालायचंच तो वय आहे, ते काळ होता. पण त्या काळातनं तुम्ही मोठे झालात, खूप चांगल्या पद्धतीनं आता आज आयुष्य जगतात. आज समाजामध्ये तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं मान आहे. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली, तर ह्या सगळ्याबरोबर मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला लक्षात ठेवताय. म्हणजे अगदी ह्याच्यातली एखादी विद्यार्थिनी माझ्या गावातली सून असली तरी ती गावात भेटल्यानंतर हे माझे सर आहेत म्हणून मला सगळ्या नवऱ्याला सांगते, ते त्यात खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच जण ओळख दाखवत नाही, पण तसं नाही आहे, तुम्ही सर्वजण आम्हाला ओळख दाखवतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बालपणाचा काळ हा अत्यंत सुखाचा असतो. फार वेगळं कालावधी असतो तो. खूप चांगल्या आठवणी असतात आणि ते आपल्या आयुष्यभर बोलत असतात. चांगल्या आठवणी कधी आपण विसरत नाही, कायम पुन्हा त्या आठवायचा प्रयत्न करतो. आणि ही टेंडन्सी, ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती सर्वसामान्य आहे. जन्माबरोबर येणाऱ्या ज्या विविध सहज प्रवृत्ती आहेत, 64 प्रकारच्या सहज प्रवृत्ती आहेत, त्यापैकी ही एक आहे की माणसाला समूहानं राहावंसं वाटतं आणि त्याचबरोबर आपल्या जुन्या आठवणीमध्ये रमावंसं वाटतं. आणि हा जागतिक सर्वे केलेला आहे की एका संस्थेनं असा सर्वे केला होता की माणसाला कुठला कालावधी जास्त आवडतो, कुठल्या कालावधीमध्ये मनुष्य जास्त रमतो, तर तो साधारणपणे हा बालपणाचा काल असतो. आणि आम्हा सर्व शिक्षकांचं एक चांगलं नशीब आहे की आम्ही ज्या स्तरावर काम केलं तो स्तर विद्यार्थी कधीच विसरत नाही. म्हणजे एक वेळ प्राथमिकचा काळ विसरतो, महाविद्यालयीन काळ विसरतो, पण माध्यमिकचा जो कालावधी आहे तो आयुष्यातनं कधीच विसरला जात नाही. आज मलाही माझ्या माध्यमिक काळातलं सगळं आठवतं, तसं तुम्हालाही आठवतं. आणि याच याच्यावर यावर्षी 2023ला एक बुकर नावाचं एक जागतिक पारितोषिक असतं लेखकाचं, त्यातल्या एका अनुवादित कादंबरीला एक अनुवाद बक्षीस मिळाले, बुकर पारितोषिक मिळाले. टाइम शेल्टर नावाची एक कादंबरी आहे. आणि त्या कादंबरीमध्ये मी आता सकाळी येताना ते वाचलं, तर कालच्या पेपरला लोकसत्ताला त्याचं परीक्षण आलेलं होतं. तर त्यामध्ये सुद्धा असंच म्हटलेलं होतं की जुन्या काळामध्ये जाऊन राहावं असं वाटतं. मग अशीच एक कल्पना करून एका लेखकानं ती कादंबरी लिहिली. त्या कादंबरीचं नाव आहे टाइम शेल्टर. तर त्या कादंबरीमध्ये त्यानं असं सांगितलंय की काही लोकांना कुठल्या कालावधीमध्ये राहावंसं वाटतं, तर तो कालावधी त्यांनी शोधून काढला आणि ते साधारणपणे 1939चा कालावधी त्या
लोकांना आवडला आणि त्या कालावधीमध्ये आपण जाऊन राहावं असं वाटलं. मग त्या पद्धतीने त्यांनी त्या गावाची रचना केली, त्या गावातली घरं तयार केली, त्या कालावधीची ती माणसं कशी पेहरावं करत होते तशा पद्धतीची पेहरावं त्या गावात त्यांना वापरायला दिली. आणि अशा पद्धतीनं आपल्या आयुष्यातला काही काळ त्या गावामध्ये जाऊन आपण त्या काळामध्ये राहायचं अशी एक संकल्पना निर्माण झाली आणि ती कादंबरी निर्माण केलेली आहे. तशीच संकल्पना तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आपण माध्यमिक शाळेत शिकत असताना 9वी 8वी 9वी 10वीमध्ये काही लोकांचा कालावधी मला वाटते 5वीपासून पण आहे. तर त्या कालावधीत जावंसं राहावं वाटलं आणि त्या कालावधीत जाऊन आपण किती आनंदात होतो आणि किती आनंदात राहू शकू याचा एक खूप चांगला अनुभव तुम्हाला मिळाला. पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण इकडे आलात आणि खूप आनंदानं अगदी पहिल्या लहानपणाच्या सगळ्या गोष्टी आठवून आज दिवसभर तुम्ही आनंदात राहाल त्याबद्दल म्हणजे हे सगळं तुम्ही घडवून आणलं त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. तुम्हाला उपदेश करण्याइतपत आता मराठी सर म्हणजे त्या प्रमाणात त्या स्टेजला नाही आहे. तुम्ही उपदेश करण्याच्या पातळीवर आलेला आहात. तेव्हा तुम्हा सर्वांना तुमच्या भावी आयुष्यासाठी अजूनही पुढच्या आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वांनी इथं बोलवलं आल्याबरोबर सर्वांनी प्रत्येकानं अगदी ती त्यावेळची आठवण सांगून अगदी प्रेमानं जे आमचं स्वागत केलं तेव्हा त्याबद्दल तुम्हाला सर्वांचा धन्यवाद. शाळेच्या संदर्भात जेव्हा जेव्हा मला तुम्हाला लोकांना भेटावं लागतं 11च्या जूनला माझ्याकडे ह्या शाळेची प्राचार्य म्हणून जबाबदारी आली आणि मला सगळ्यात मोठी गरज कुठली भासली तर आम्हाला विद्यार्थी संख्येची गरज भासली. कारण आजूबाजूच्या शाळांमध्ये गावामध्ये बऱ्याचशा शाळा निघाल्या आणि थोडासा आम्हाला तो प्रॉब्लेम वाटत होता. पण मला आठवते या तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या घराकडे आम्ही स्वतः आलो, आम्ही विनंती केली. अगदी ज्या गावातनं विद्यार्थी आता येणं म्हणजे त्यावेळचा काळ वेगळा होता, तुम्हाला पर्याय नव्हता, तुम्ही लोक चालत येत होता लांब लांबची. पण आम्ही विनंती करतोय म्हटल्यानंतर फार अगदी वाळवेकरवाडी असेल, इकडनं सावर्ड, मल्हारपेठ, मोरेवाडी इकडनं सुद्धा आमच्यावर विश्वास ना अगदी नवलेवाडीच्या पलीकडं पणुत्रे वगैरे तिथलं सुद्धा गेल्या 4-5 वर्षामध्ये आमच्या 10 वर्षामध्ये मुलं आमच्याकडे यायला लागली. हा तुमचा आमच्यावर, आमच्या शाळेवर, आमच्या संस्थेवर जो विश्वास आहे तो विश्वास असाच राहावा आणि शाळेला जेव्हा जेव्हा अशी काही गरज लागेल त्यावेळी तुम्ही सर्व आमच्या पाठीशी उभे आहात, उभे राहणार हा आशावाद निश्चित बाळगतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देऊन मी माझे दोन